ठीक आहे. लास्ट सेशनला आपण टेक्स्ट फंक्शन्स इन डॅक्स बघितलं होतं. आज नेक्स्ट टाइप ऑफ फंक्शन फिल्टर फंक्शन्स. इव्हन इन केस ऑफ डॅक्स काही फंक्शन्स आहेत जे की आपल्याला यूज करावं लागतात वेनेवर यू हॅव टू परफॉर्म द कॅल्क्युलेशन. टू फिल्टर द डेटा देर आर फ्यू फंक्शन्स. ओके, जर टेबल क्रिएट करायचं असेल तरी पण फिल्टर फंक्शन्स आहेत. काही फंक्शन्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट फिल्टर कंटेक्स्ट दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे सेपरेट असं कंडिशनल वगैरे यूज करायची काही गरज नाही पडत इन केस ऑफ पॉवर BI. ओके, सो लेट मी ओपन वन ऑफ दी पॉवर BI फाईल. ठीक आहे. बट बिफोर स्टार्टिंग विथ द फिल्टर वी शुड नो दिस. ओके, तर आपल्याला माहित पाहिजे फिल्टर कंटेक्स्ट म्हणजे काय आहे. तर हे काही टर्म्स आहेत, सिंपल टर्म्स आहेत. फर्स्ट म्हणजे फिल्टर कंटेक्स्ट. तर फिल्टर कंटेक्स्ट म्हणजे एखादं कॅल्क्युलेशन, कुठलंही कॅल्क्युलेशन जर आपण परफॉर्म करत असेल पॉवर BI मध्ये, फॉर एक्झाम्पल, तर ते कॅल्क्युलेशन परफॉर्म करताना सपोज जो काही ऑलरेडी सेट ऑफ फिल्टर्स ऍक्टिव्ह आहे. ओके, तर डिफरंट टाइप्स ऑफ फिल्टर्स आपण बघितलेले आहेत पॉवर BI मध्ये. इथे फिल्टर पेन आहे, ह्याच्यातून फिल्टर येऊ शकतो, इथून पण आपण फिल्टर अप्लाय करू शकतो. इव्हन वी कॅन यूज दिस स्लायसर्स ऑल्सो, राईट. तर इथून पण आपण युजिंग स्लायसर फिल्टर अप्लाय करू शकतो इन केस ऑफ पॉवर BI विज्युअल्स. इवन ड्यू बिकॉज ऑफ द रिलेशनशिप, हे जे काही रिलेशनशिप्स आपण फॉर्म केलेले डेटा सेट्स मध्ये, याच्या बेसिसवरती पण फिल्टर्स अप्लाय होतात. तर फिल्टर कुड बी एनिथिंग. जर एखादं कॅल्क्युलेशन ऍक्टिव्ह सेट ऑफ फिल्टर्स मध्ये होत असेल तर त्याला आपण म्हणतो फिल्टर कंटेक्स्ट. जे की म्हणजे कॅल्क्युलेशन परफॉर्म होते बट इन द कंटेक्स्ट ऑफ फिल्टर्स, त्याच्यावरती ऑलरेडी काही वेगवेगळे फिल्टर्स अप्लाय झालेले असतील. ओके, त्याच्यानंतर एक रो कंटेक्स्ट म्हणून आहे. रो कंटेक्स्ट म्हणजे काय, ज्या वेळेस तुम्ही एखादं कॅल्क्युलेशन परफॉर्म करता, एखादा नवीन कॉलम क्रिएट करता. इथं मी कॉलम क्रिएट करण्यासाठी एक फॉर्म्युला यूज केलेला आहे. हे वाले आपण डेट टाइम फंक्शन्स बघितलेले. वीक डे यूज केला तर वीक डे नंबर रिटर्न करतो, राईट. पण हे जे कॅल्क्युलेशन आहे हे प्रत्येक रो साठी परफॉर्म होत आहे. इथून आलं तर हे each and every row, meaning this function will be executed for each and every row of this table. So या टाईपचं जर कॅल्क्युलेशन असेल तर आपण ह्याला म्हणतो की हे रो कंटेक्स्ट मध्ये कॅल्क्युलेशन होते. त्या रो ची व्हॅल्यू कन्सिडर करून, म्हणजे इथं पण रो ऑब्व्हियसली रो वाईज फिल्टर होते. फर्स्ट रो मध्ये ज्यावेळेस फंक्शन यूज केलं जातं त्यावेळेस तो काय करतो, इंटरनली इट इज गोइंग टू फिल्टर द डेटा फॉर दिस. आपण फक्त कॉलम नेम पास केलंय, कॅलेंडर डेट ऍज अ कॉलम नेम पास केलंय. पण या रो मध्ये फिल्टर अप्लाय होऊन इथं जी डेट आहे त्याच्या अगेन्स्ट आपल्याला आउटपुट मिळते. म्हणजे रो कंटेक्स्ट मध्ये ऑटोमॅटिक रो फिल्टर अप्लाय होतं, ऑटोमॅटिक रो लेवलला फिल्टर अप्लाय होतं. सिंपल शब्दामध्ये सांगायचं झालं तर. त्यानंतर देर इज समथिंग कॉल्ड कॉलम कंटेक्स्ट. आता कॉलम कंटेक्स्ट मध्ये काय, एखादं कॅल्क्युलेशन कॉलम मध्ये होत असेल तर, जसं की तुम्ही ऍग्रिगेशन घेता. ओके, फॉर एक्झाम्पल इफ आय क्रिएट न्यू मेजर, if I simply create the new measure. One second. Where is my measure? Okay, I think I lost that. ठीक आहे, परत मेजर क्रिएट करतो, न्यू मेजर. आणि मी म्हटलं न्यू मेजर इज इक्वल टू सम ऑफ ओके, दिस इज नॉट दिस, आय एम लुकिंग फॉर सम फॉर्म्युला मला पाहिजे. आणि सेल्स अमाऊंट. आता सेल्स अमाऊंट ह्याच्यामध्ये जे काही ऑब्व्हियसली होणार आहे, कॅल्क्युलेशन होणार आहे, ते कॉलम लेवलला होणार आहे. एका कॉलम मधून डेटा येणार. Okay, it is not allowing me to drag the fields. One second. Okay, my bad. तो फिल्टर होता. I was supposed to select this. Okay. आता इथं जे कॅल्क्युलेशन होते, फॉर एक्झाम्पल हे कॅल्क्युलेशन जे आहे ते हे कॅल्क्युलेशन होते, हे कॉलम कंटेक्स्ट मध्ये होतं. राईट, कॉलम कंटेक्स्ट मध्ये म्हणजे एक कुठला तरी टेबल असेल, त्या टेबल मधून एक कॉलम सिलेक्ट केला जाईल. इथं रोजचा काही मॅटर नाहीये. कुठले फिल्टर्स ऑब्व्हियसली असू शकतात. फिल्टर कंटेक्स्ट इज देअर.
पण रो अगेन्स्ट असं काही नाहीये. एक सिंपल आपण कॉलम सिलेक्ट करतो जो त्या टेबलमध्ये कॉलम आहे सेल्स अमाऊंटचा, सपोज लेट्स से हियर, आणि या कॉलम मध्ये जे काही अमाऊंट आहे त्याची टोटल फाइंड करतो. दिस इज व्हॉट युअर column context. Column context is a column used as a parameter in calculation. Parameter म्हणजे जे आपण कॉलमचं नेम पास केलं सम फंक्शनला while creating the measure. इथं जे नाव पास केलं याला पॅरामीटर म्हटलं जातं. ठीक आहे. त्याच्यानंतर मॉडिफाईड कंटेक्स्ट. आता मॉडिफाईड कंटेक्स्ट म्हणजे काय आहे, तर पॉवर बीआय मध्ये असे काही फंक्शन्स आहेत की जे ऑलरेडी तुमचे इथं फिल्टर अप्लाय केले. ओके, सपोज ही व्हॅल्यू आहे, इथं मी कॅल्क्युलेशन आहे, ह्याच्यावरती या कॅल्क्युलेशन वरती सपोज मी एखादा स्लायसर वगैरे अप्लाय केला, इथं आलो न्यू स्लायसर ऍड केला आणि लेट्स से मला इयर वाईज प्रोडक्ट वाईज वॉट एव्हर विल बी देअर, ओके, अकॉर्डिंग टू दॅट मला इथं डेटा फिल्टर करून पाहिजे. इफ आय से कॅलेंडर डेट अँड इयर, ओके, इयर मध्ये आता मी इथून फिल्टर अप्लाय केला, फिल्टर चेंज केला, स्लायसर्स ऑप्शन्स, ओके, मी म्हटलं ड्रॉप डाऊन, ओके फाईन. तर ड्रॉप डाऊन मधून मी सिलेक्ट करतो 2 म्हणून. ठीक आहे. तर इथं बघा, इथं एक फिल्टर अप्लाय केलाय, पण अजून काही फंक्शन्स असे की हे जे बाहेरून येणार आहे, म्हणजे फिल्टर पेन मधून येणारा फिल्टर, इथून येणारा फिल्टर, इथून येणारा स्लायसर वरून येणारा फिल्टर, इव्हन रिलेशनशिप मधून येणारा फिल्टर, हे हे टाइप्स ऑफ फिल्टर सोडून तुम्हाला पॉवर बीआय मध्ये असे पण फंक्शन्स आहेत की ज्या फंक्शन्स मध्ये तुम्हाला अजून कंडिशन्स देतात टू फिल्टर द डेटा. दॅट इज व्हॉट युअर मॉडिफाईड फिल्टर कंटेक्स्ट. ओके, मॉडिफाईड फिल्टर कंटेक्स्ट. तर आपण ज्यावेळेस कॅल्क्युलेट फंक्शन बघू, कॅल्क्युलेट फंक्शन म्हणून एक फंक्शन आहे, तर ते फंक्शन बघितलं की आपल्याला आयडिया येईल की व्हॉट इज द मॉडिफाईड फिल्टर कंटेक्स्ट. ओके, त्याच्यानंतर फिल्टर एक्सप्रेशन्स म्हणून एक कन्सेप्ट आहे. फिल्टर एक्सप्रेशन म्हणजे ज्यावेळेस आपण डॅग सोबत काम करतो, ओके, आणि ते फंक्शन्स आपल्याला अलो करतात, ते फंक्शन्स अलो करतात टू फिल्टर द डेटा फॉर द कॅल्क्युलेशन इन मॉडिफाईड फिल्टर कंटेक्स्ट. ओके, तर त्याच्यामध्ये बुलियन एक्सप्रेशन्स, टेबल फिल्टर एक्सप्रेशन अँड फिल्टर मॉडिफिकेशन एक्सप्रेशन, ह्या 3 टाईपच्या फिल्टर एक्सप्रेशन्स असतात. ओके, तर ज्यावेळेस आपण स्टार्ट करेल त्यावेळेस मी तुम्हाला इन डिटेल शो करेल की हाऊ टू दॅट. ओके, डू दॅट. त्यानंतर फिल्टर फंक्शन्स. ऍक्च्युली कुठले कुठले फिल्टर फंक्शन्स तर फिल्टर नावाचं एक फंक्शन आहे जे फंक्शन तुम्हाला टेबल रिटर्न करत. ओके, ऑब्व्हियसली टेबल रिटर्न करत असेल तर राईट, अगेन एखादं फंक्शन तुम्ही यूज करताय, ते फंक्शन जर टेबल रिटर्न करत असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही त्याला टेबल क्रिएट करण्यासाठीच यूज केलं पाहिजे, पण कसा, फिल्टर करून, डेटा फिल्टर करून. ओके, मग मी म्हटलं इथं फिल्टर, इफ आय से सेल्स टेबल, राईट, हा सेल्स टेबल आहे आणि ह्याच्यावरती मला फिल्टर अप्लाय करायचं आहे. आता फिल्टर अप्लाय करायचं पण मला सगळ्या कंट्रीसाठी सेल्स नाही पाहिजे या टेबलमध्ये. फॉर एक्झाम्पल मी म्हटलं टेरिटरी, ओके, इन केस ऑफ सेल्स टेरिटरी की, तर फिल्टर फंक्शन मध्ये यू विल नॉट बी अलाउड टू, म्हणजे तुम्हाला अलो केलं जात नाही रिलेशनशिपच्या बेसिसवरती फिल्टर अप्लाय करायला. ओके, इवन दो इफ आय ट्राय टू टाईप दी कंट्री हिअर, ओके, तर सेम टेबल मधून जेवढे काही कॉलम्स आहेत त्याच्यावरती तुम्ही अप्लाय करू शकता. तर कंट्री इथं मी म्हणतो युनायटेड स्टेट्स. ओके, हा प्रॉब्लेम आहे. एक ड्रॉबॅक आहे फिल्टर फंक्शनचा. इथं बघा 21,334, म्हणजे इथं तुम्हाला 21,344 रोज मिळत आहेत. एवढे रोज मिळत आहेत आउट ऑफ व्हॉट, तर ऍक्च्युअल सेल्स टेबलवरती आल्यानंतर 60,000 रोज मधून इथं बघितलं तर 60,000 रोज आहेत. एवढ्यामधून डेटा आपल्याला फक्त युनायटेड स्टेट कंट्रीसाठी फिल्टर होऊन मिळत आहे. इव्हन तुम्हाला चेक करायचं असेल, क्रॉस चेक करायचं असेल तर इथं जाऊन आपण युनायटेड स्टेट्स फक्त सिलेक्ट केलं तर 21,344 रोज रिमेनिंग राहतात. ओके, तर या पद्धतीने एक फिल्टर फंक्शन आहे जे फंक्शन तुम्ही यूज करू शकता. असं नाही की हे फंक्शन आपल्याला फक्त लेट्स से इथंच यूज करता येतं इन केस ऑफ क्रिएटिंग द न्यू टेबल, असं काहीच नाही. ओके, अजून पण काही फंक्शन्स आहेत, खूप ऍडव्हान्स लेवलला जाऊन फंक्शन्स आहेत. ते फंक्शन्स आपण बघताना ऑब्व्हियसली टेबल कॅल्क्युलेशन फंक्शन्स आहेत, टेबल मॅनिप्युलेशन फंक्शन्स आहेत, जे फंक्शन्स आपण
एक टेबल, व्हर्च्युअल टेबल कॅल्क्युलेशन मध्ये रिटर्न करण्यासाठी यूज करतो. ओके, फॉर एक्झाम्पल आता तुम्हाला सांगायचं झालं तर फिल्टर मॉडिफिकेशन. आता फिल्टर मॉडिफिकेशन म्हणजे काय? इथं सिम्पली आपण बघितले की आपण इथे जाऊन एक मेजर क्रिएट केला. ठीक आहे, सम ऑफ सेल्स घेतले. सम ऑफ सेल्स जर का मला युनायटेड स्टेट्स साठी कंट्रीसाठी पाहिजे असेल तर मी काय करतो, इथून फिल्टर काढून टाकतो. राईट, हा जो स्लायसर आहे ह्या स्लायसर इथून का आय विल रिमूव्ह दॅट स्लायसर आणि रिलेशनशिपच्या बेसिसवरती मी इथून एक फिल्टर अप्लाय करू शकतो. राईट, देर इज समथिंग कॉल्ड सेल्स टेरिटरी. टेरिटरी मधून मी कंट्री ऍड केलं इथं तर मला एक लिस्ट मिळेल, त्याच्यामधून मी युनायटेड स्टेट्स सिलेक्ट केलं तर ऑब्व्हियसली मला तेवढाच सेल्स मिळणार आहे, 9.39 मिलियन्स अमाऊंट. राईट, तर तुम्ही इथून पण फिल्टर अप्लाय करू शकता. ठीक आहे, मला इथून फिल्टर अप्लाय नाही करायचं, कंट्री मी सिलेक्ट केलं, इथं व्हिज्युअलायझेशन पेन मध्ये ऍड केलं. इथून पण आपण फिल्टर अप्लाय करू शकतो. इथून पण मी युनायटेड स्टेट्स सिलेक्ट केलं. ओके, अँड लेट्स से व्हाय दिस इज नॉट वर्किंग. बेसिक फिल्टरिंग. ओके, अँड फाईन. इवन या कंप्लीट पेज वरती ऑन दिस पेज इफ आय से युनायटेड स्टेट्स, ओके, तरी पण आपल्याला 3.39 मिलियन मिळत आहे. ठीक आहे, पण लेट्स से की इथून फिल्टर अप्लाय नाही करता तुम्हाला एक कॅल्क्युलेशन परफॉर्म करायचं आहे की जे इथं तुम्हाला डायरेक्ट 9.39 मिलियन रिटर्न करेल फॉर द युनायटेड स्टेट्स. राईट, तर कसं रिटर्न करणार? तर त्याच्यासाठी ऍग्रिगेशन फंक्शन्स यूज करावे लागतील. ऍग्रिगेशन फंक्शन्स आपण मेजर्स मध्ये यूज करतो. राईट, मेजर मध्ये आलो मी आणि मी म्हटलं इथं सम ऑफ एक्स मला रिटर्न करायचं आहे. ओके, सम ऑफ एक्स म्हणजे सम ऑफ एक्स फंक्शन मला यूज करावं लागेल. इथं बघा पहिला काय विचारते, टेबल. राईट, आता हे जे काय विचारतंय हे टेबल आहे. मग आता टेबल मध्ये जर मी फिल्टर फंक्शन यूज केलं तर यूज करू शकतो ना, कारण फिल्टर फंक्शन काय रिटर्न करतं तर एक टेबल रिटर्न करतं. फंक्शन ज्यावेळेस यूज करता इथं आपण फिल्टर फंक्शन यूज केलेलं आहे. ओके, एक टेबल म्हणून जे इथं टेबल क्रिएट केला फिल्टर करून युनायटेड स्टेट्स साठी, तर इथं काय होतं, इथं सिम्पली तुमचं डेटा फिल्टर होत आहे आणि एक टेबल मिळत आहे. हाच टेबल नवीन टेबल न क्रिएट करता मी या एक्सप्रेशन मध्ये पण पास करू शकतो. इथं मला फर्स्ट जिथं तुम्हाला टेबल विचारतं तिथं असे टॅक्सचे जे काही फंक्शन्स असतील जिथं तुम्हाला टेबल रिटर्न मिळते ऍज अन आउटपुट टेबल मिळत आहे डेटा फिल्टर करून, त्या ठिकाणी तुम्ही फिल्टर फंक्शन्स यूज करू शकता. ओके, दॅट इज व्हॉट द ऍडव्हान्स पार्ट ऑफ पॉवर बी. तर मी म्हटलं फिल्टर. ओके, फिल्टर नावाचं फंक्शन आहे. कुठलं टेबल आहे? मी म्हटलं सेल्स नावाचं टेबल आहे. इट इज फाईन. ओके, आणि लेट मी से कंट्री. इफ आय से कंट्री इज इक्वल टू सेल्स कंट्री इज इक्वल टू युनायटेड स्टेट्स. युनायटेड स्टेट्स. ओके, हे झालं फिल्टर म्हणजे फिल्टर फंक्शन. हे फंक्शन मधून तुम्हाला एक टेबल मिळणार आहे आणि ह्याच्यामध्ये जो डेटा असणार आहे तो युनायटेड स्टेट्स साठी असणार आहे. मग तुम्हाला विचारतं एक्सप्रेशन. आता एक्सप्रेशन म्हणजे काय? इथं फक्त तुम्हाला कॉलम नेम कशाची सम घ्यायचे ते नाही सांगितलं आपण, फक्त सांगितलं की या टेबल मधून कोणत्या कॉलमची सम घ्यायचे. तर ऑब्व्हियसली मी म्हटलं सेल्स अमाऊंट कॉलमची घ्यायचे. ओके, राईट. अपार्ट फ्रॉम दिस इथं काय तुमचे अजून फिल्टर असतील. ओके, या पेज वरती सपोज मी लेट्स से इयर वगैरे ऍड केलं, इथून इयर मधून मी बेसिक फिल्टरिंग मध्ये इयर पण अप्लाय करू शकतो. राईट, तर तुम्ही इयर वाईज सम घेऊ शकता. तर हे फिल्टर सोडून स्लायसर मधून येणारा फिल्टर, रिलेशनशिप मधून येणारा फिल्टर, हे वाले फिल्टर सोडून अजून एक फिल्टर आपण अप्लाय केला डायनॅमिकली, तो म्हणजे इथे कॅल्क्युलेशन परफॉर्म करून. राईट, इथं कॅल्क्युलेशन परफॉर्म करून. राईट, तर असे जे काही एक्सप्रेशन असतात. ओके, असे जे काही एक्सप्रेशन असतात म्हणजे मगाशी आपण इवन बोलता बोलता मी म्हटलं की तुम्हाला मी शो करेल फिल्टर एक्सप्रेशन, बुलियन एक्सप्रेशन, टेबल एक्सप्रेशन कुठले कुठले. राईट, तर इथं बघा हे जे काही कंडिशन आपण दिलेली आहे एखाद्या कॉलमच्या बेसिसवरती, या कंडिशनच्या बेसिसवरती काय होत आहे तर हे जे काही डॅक्स मेजर वगैरे आहे ते प्रत्येक रो मध्ये जाणार त्या टेबलच्या, सेल्स टेबलच्या, जिथं जिथं कंट्री इज इक्वल टू युनायटेड स्टेट्स आहे. युनायटेड स्टेट्स आहे. ओके,
आता कंट्री इज इक्वल टू ऑस्ट्रेलिया, ऑब्व्हियसली इथं काही कंडिशन ट्रू होते का नाही, इट रिटर्न्स फॉल्स. जर फॉल्स रिटर्न केलं तर त्या रोच्या अगेन्स्ट, या रोच्या अगेन्स्ट जी काही सेल्स अमाऊंट आहे ती सेल्स अमाऊंट कन्सिडर केली जाणार नाही. ओके, ती सेल्स अमाऊंट कॅल्क्युलेशन मध्ये कन्सिडर केली जाणार नाही. तर या पद्धतीनं तुमचं एक्सप्रेशन काम करतं ट्रू अँड फॉल्स मध्ये, राईट. तर हे जे काही एक्सप्रेशन आहे याला आपण म्हणतो बुलियन फिल्टर एक्सप्रेशन. बुलियन फिल्टर एक्सप्रेशन जे काही कंडिशनल ऑपरेटर्स यूज करून आपण डिफाईन करतो. ओके, त्याच्यानंतर इथंच आपण एक फिल्टर म्हणजे टेबल फिल्टर एक्सप्रेशन पण यूज केलेलं बघा. एक टेबल आहे म्हणजे एक एक्सप्रेशन आहे, एक फंक्शन आहे जो टेबल रिटर्न करतं बट आफ्टर दी मॉडिफाईंग. ऑब्व्हियसली टेबल फिल्टर मध्ये पण तुम्हाला हे बुलियन एक्सप्रेशन्स यूज करावे लागतात. ठीक आहे, इव्हन देर आर मोर फंक्शन्स की याच्यानंतर एक टेबल डिफाईन केल्यानंतर पण त्याच्या बाहेर पण तुम्हाला फिल्टर्स अप्लाय करता येतात. ठीक आहे, पण आता फिल्टर फंक्शन सोबत या पद्धतीने आपण फिल्टर फंक्शन्स यूज करू शकतो. आता फिल्टर फंक्शन सोबत एक प्रॉब्लेम आहे की मी दुसऱ्या टेबलचे जे टेबल रिलेशनशिप मध्ये आहे त्यांचे कॉलम्स यूज नाही करू शकत आहे, राईट. इव्हन इफ आय ट्राय टू यूज द कंट्री फ्रॉम टेरिटरी, राईट, हा जो सेल्स आहे, हा जो सेल्स टेबल आहे, इफ आय कम हिअर अँड इफ आय शो यू, ओके, मी जर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, हा जो सेल्स टेबल आहे, हा सेल्स टेबल कंट्री टेबल सोबत रिलेशनशिप मध्ये, आणि मग मला जर असा फिल्टर यूज करायचा झाला की जो दुसऱ्या टेबल मधून येतोय तर फिल्टर फंक्शन काम नाही करत आहे. ठीक आहे, मग दुसरं फंक्शन आहे, प्रत्येक फंक्शनचं काय ना काय प्लस काय ना काय मायनस असतं. आता इथं बघा कॅल्क्युलेट टेबल म्हणून एक फंक्शन आहे. आता ह्याच्यामध्ये एक कन्सेप्ट तुम्हाला बघायला येईल, मॉडिफाईड फिल्टर कंटेक्स्ट. ओके, एक्झिस्टिंग फिल्टर कंटेक्स्ट सोडून, म्हणजे आता आता जो बघितला आपण, ऑब्व्हियसली जे बाहेरून फिल्टर येत होते, फिल्टर ऍक्च्युअली जे ऑलरेडी अप्लाइड फिल्टर्स होते ते फिल्टर सोडून पण आपण ह्याच्यामध्ये अजून त्या फिल्टर्सला मॉडिफाय करू शकत होतो, राईट. पण इथं इन केस ऑफ फिल्टर तुम्ही फक्त एकच प्लेसला एक्सप्रेशन देऊ शकता, बट इन केस ऑफ कॅल्क्युलेट टेबल, मी म्हटलं कॅल्क्युलेट टेबल. ओके, आणि इथं तुम्हाला टेबल विचारतोय, मी म्हटलं सेल्स, सेल्स हा टेबल सिलेक्ट केला. इथं बघा मी फक्त कंट्री टाईप केलं, कंट्री, कंट्री फ्रॉम टेरिटरी म्हणजे दुसऱ्या टेबलमध्ये जे टेबल्स रिलेशनशिप मध्ये आहेत ते वाले पण मी इथं यूज करू शकतो फिल्टर करण्यासाठी. आणि इफ आय से फ्रान्स, ओके, आणि इफ आय हिट द एंटर बटन, आता मला फ्रान्स कंट्रीसाठीचा डेटा मिळेल, राईट. आता हेच एक्सप्रेशन मला कॅल्क्युलेट टेबल तिथं यूज करता येते का हो? येते ना, काहीच प्रॉब्लेम नाही. मेजर मध्ये मला वाटलं की फ्रान्स साठी समभागाचे, आता आपण काय केलं, युनायटेड स्टेट्स साठी केलं. तर कॅल्क्युलेट टेबल तुम्ही इथं पण यूज करू शकता, जिथं जिथं तुम्हाला टेबल विचारतंय डॅक्स मध्ये तिथं तुम्ही एखादं टेबल एक्सप्रेशन यूज करू शकता. टेबल एक्सप्रेशन म्हणजे काय, जे फंक्शन टेबल आउटपुट रिटर्न करत आहे आफ्टर अप्लाइंग द फिल्टर. ओके, तर इथं पण तुम्ही यूज करू शकता कॅल्क्युलेट फंक्शन. तर तुम्ही म्हणताल फरक फक्त एवढाच आहे की कॅल्क्युलेट टेबल मध्ये तुम्ही दुसरे जे टेबल्स रिलेशनशिप मध्ये आहेत त्याचे कॉलम्स पण यूज करू शकता टू अप्लाय द फिल्टर. ठीक आहे, आणि ह्याच्यामध्ये एक नाही तर इथं तुम्हाला अनलिमिटेड फिल्टर मॉडिफिकेशन कंटेक्स्ट दिलेलं आहे. ओके, 11, 12, 13 जेवढे तुम्ही कॉमा ऍड करसाल तेवढ्या तुम्ही कंडिशन्स देऊ शकता. ओके, खूपच कंडिशन दिले. ठीक आहे, त्यानंतर मला वाटलं कंट्री इज इक्वल टू फ्रान्स आणि इफ आय से ऑक्युपेशन इज इक्वल टू प्रोफेशनल पाहिजे, प्रोफेशनल. ओके, प्रोफेशनल पाहिजे. तर त्या केसमध्ये कॅल्क्युलेशन कसं होतं, किती रोज फिल्टर होतात, तर 935 रोज ओनली फॉर द फ्रान्स कंट्री 5000 समथिंग होतं. तर आता हे वाला तिथे यूज करा, फिल्टर तुमचं मॉडिफाय होईल. इथं आलो आणि सिम्पली मी म्हटलं दिस रिमूव्ह, ओके, आणि एंटर. तर बघा तुम्हाला एवढी सम मिळत आहे, एवढी सेल्स अमाऊंट मिळत आहे. मग हे जे काय आहे इथं जे काही कॅल्क्युलेशन करताना जे काही आपण फिल्टर्स अप्लाय करतो याला म्हटलं जातं की फिल्टर मॉडिफिकेशन कंटेक्स्ट. फिल्टर मॉडिफिकेशन कंटेक्स्ट, तर हे जो होतं मॉडिफाईड कंटेक्स्ट, तर ही जी गोष्ट आहे की कॅल्क्युलेशन परफॉर्म करताना आपण फिल्टर्स अप्लाय करतो.
on the top of existing filters that are coming from either slicer, either relationship, or either from filter pane or by any other stuff. तर ह्याला म्हटलं जातं मॉडिफाईड फिल्टर कंटेक्स्ट. ठीक आहे. सो दिस इज अबाउट दी कॅल्क्युलेट टेबल. आता हे झालं कॅल्क्युलेट टेबल. ठीक आहे. आतापर्यंत आपण जे बघितलं ते एक फिल्टर कॅल्क्युलेट करण्यासाठी एक सिंगल व्हॅल्यू डिराईव्ह करायचं असेल तर मेजर मध्ये कॅल्क्युलेट नावाचं फंक्शन, कॅल्क्युलेट नावाचं फंक्शन आपण टेबल क्रिएट करण्यासाठी यूज करू शकत नाही. पण अगेन इट अलोज यू टू मॉडिफाय द फिल्टर कंटेक्स्ट. फिल्टर कंटेक्स्ट मध्ये जसं तुम्ही एन नंबर ऑफ कंडिशन्स देऊ शकत होता कॅल्क्युलेट टेबल मध्ये, तसंच कॅल्क्युलेट फंक्शन मध्ये पण तुम्ही देऊ शकता. ओके. आणि इथं तुम्ही म्हटलं सिम्पली सम ऑफ, ओके ओके माय बॅड, सम ऑफ सेल्स ऑफ, ओके टेबल नेम आहे सेल्स ऑफ सेल्स अमाउंट. ओके. ऑटोमॅटिक सजेशन येत नाहीये म्हणून मी फक्त टाइप कर. लेट मी हिट द एंटर बटन. इट थ्रोज. ओके. सिंटॅक्स एरर. फाइन. इथं मे बी समथिंग रॉंग इज देअर. सो सेल्स अमाउंट. ओके. सेल्स ऑफ सेल्स अमाउंट. ओके. सिंगल कोट नाही टाकायला पाहिजे होतं. दॅट वॉज द प्रॉब्लेम. ठीक आहे. त्यानंतर बघा इथं कॉमा दिल्यानंतर कॅल्क्युलेट मध्ये तुम्ही किती पण फिल्टर अप्लाय करू शकता. 1 2 3 4 जेवढे कॉमा देणार तेवढे फिल्टर्स तुम्ही अप्लाय करू शकता. मी म्हटलं मला कंट्री इज इक्वल टू टेरिटरी, कंट्री इज इक्वल टू, इथं तुम्ही यूज करू शकता टेरिटरी कंट्री इज इक्वल टू युनायटेड स्टेट्स. युनायटेड. तर मल्टिपल वेनी फिल्टर अप्लाय करणं म्हणजे युनायटेड स्टेट्स. मल्टिपल फिल्टर्स कॅल्क्युलेशन परफॉर्म करताना. ओके. मला युनायटेड स्टेट्स फॉर एक्झाम्पल नाही पाहिजे. मी म्हटलं फ्रान्स, त्याच्यानंतर कॉमा. आणि ऑक्युपेशन, कस्टमर ऑक्युपेशन इज इक्वल टू प्रोफेशनल. ओके. आणि इफ आय हिट द एंटर बटन तर हे पण तुम्हाला तेच अमाऊंट डिराईव्ह करून देणार. राईट. आणि इथं जे काही एक्सप्रेशन यूज करतो हे सगळे बुलियन फिल्टर एक्सप्रेशन्स आहेत, कारण इथं आपण कंडिशन वापरतो, कंडिशनल ऑपरेटर्स यूज करतो. एखादा टेबल रिटर्न करत असेल तर ते होईल तुमचं टेबल फिल्टर एक्सप्रेशन्स. अँड देर इज समथिंग कॉल्ड फिल्टर मॉडिफिकेशन एक्सप्रेशन्स ऑल्सो. ओके. मॉडिफिकेशन फंक्शन्स, तो वाला पार्ट पण आपण बघणार. ठीक आहे. कॅल्क्युलेट फंक्शन नंतर. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल लेट मी रिमूव्ह दिस. आता कॅल्क्युलेट फंक्शन तर आपण बघितलं की आपण त्याच्यामध्ये फिल्टर म्हणजे फिल्टर फंक्शन यूज करून टेबल फिल्टर एक्सप्रेशन, बुलियन फिल्टर एक्सप्रेशन यूज करू शकतो टू मॉडिफाय द एक्झिस्टिंग फिल्टर कंटेक्स्ट. आता फिल्टर मॉडिफिकेशन फंक्शन्स कसे यूज करायचे तो वाला पार्ट बघायचा. मी सपोज सिलेक्ट केला एक टेबल व्हिज्युअल सिलेक्ट केलं. आता ह्याच्यामध्ये मी लेट मी ब्रिंग समथिंग कॉल occupation. Okay. Occupation and after this product category. ओके. तर या पद्धतीने मी एक डेटा घेतला आणि मला ह्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन परफॉर्म करायचं. ओके. इफ आय से आय डोंट वॉन्ट दिस, मी म्हटलं मला व्हॅल्यूज 15 पाहिजे. थोडंसं व्हिज्युअलायझेशन व्हिज्युअली इफेक्टिव्ह प्रॉपर दिसण्यासाठी मी थोडीशी साईज इन्क्रीज करतोय. फॉन्ट साईज ऑफ हेडर अँड व्हॅल्यू. ठीक आहे. आता इथं जर तुम्ही नॉर्मली हा कॉलम पिक केला, ओके, नॉर्मली हा कॉलम पिक केला सेल्स टेबल मधून, सम ऑफ सेल्स अमाऊंट, कुठलाही अमाऊंट कॉलम असू दे. ओके. टोटल सेल्स अमाऊंट किंवा सेल्स अमाऊंट. ओके. तिथे एक मेजर आहे टोटल. तर तुम्हाला ही टोटल ऑटोमॅटिक फिल्टर. आता पण इथं जे फिल्टरिंग होत आहे दिस इज बेस्ड ऑन द रिलेशनशिप. जे काही आपण रिलेशनशिप क्रिएट केलेले त्याच्या बेसिसवरती फिल्टर होत आहे. पण फॉर एक्झाम्पल आता सिच्युएशन अशी आहे की मला हा कॉलम तर फाईन आहे. ओके. ह्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. पण प्रॉब्लेम आहे की मला सपोज पर्सेंटेज काढायचं आहे इच कॅटेगरीचं, म्हणजे इच कॅटेगरीचं ऑक्युपेशन अँड कॅटेगरी.
वाईज मला पर्सेंटेज काढायचं. तर पर्सेंटेज काढायचं म्हणजे काय, ऑब्व्हियसली तुम्हाला आता जर या अमाऊंटचं किती पर्सेंटेज आहे या अमाऊंटचं विथ रिस्पेक्ट टू दिस टोटल अमाऊंट, हे जर तुम्हाला फाइंड करायचं असेल तर तुम्हाला कसं करावं लागेल. तर तसं या टाईपचे कॅल्क्युलेशन करण्यासाठी पॉवर बीआय मध्ये आपल्याला कॅल्क्युलेट फंक्शन यूज करता येतं. ठीक आहे. मग मी काय केलं, सपोज फॉर एक्झाम्पल सेल्स वरती आलो, मेजर टेबल वरती आलो. इथं मे बी माझ्याकडे टोटल सेल्स कॅल्क्युलेट केलेलं फंक्शन असेल. ओके. अँड मेजर असेल, पण मेजर नाहीये. ओके ठीक आहे, इट इज फाईन. मी एक नवीन मेजर क्रिएट करतो. आता नवीन मेजर केलं आणि मी म्हटलं सम ऑफ सेल्स ओके इज इक्वल टू कॅल्क्युलेट फंक्शन यूज करते, कॅल्क्युलेट. ओके. अँड कॅल्क्युलेट, इथं मी म्हटलं एक एक्सप्रेशन सम ऑफ this equals the sum of सेल्स अमाऊंट. ऑब्विसली तेच होणार आहे जे आपण आधी परफॉर्म केले, सम ऑफ सेल्स अमाऊंट. इथं मी सम फंक्शन एंड केलं आणि कॉमा दिला. आता फिल्टर कंटेक्स्ट, इथं तुम्ही काय यूज करू शकता, बुलियन फिल्टर एक्सप्रेशन यूज करू शकता, टेबल फिल्टर एक्सप्रेशन यूज करू शकता. ओके. तर जसं तुम्हाला फिल्टर अप्लाय करायचं, फिल्टर म्हणजे एखादं फंक्शन यूज करून इथं पण तुम्हाला टेबल रिटर्न करायचं असेल तर तुम्ही इथं पण फिल्टर केलेला डेटा रिटर्न करू शकता आणि त्याच्या बेसिसवरती इट इज गोइंग टू वर्क. ओके. तर नॉर्मली तुम्ही बुलियन फिल्टर अप्लाय करा, टेबल फिल्टर एक्सप्रेशन यूज करा किंवा फिल्टर मॉडिफिकेशन. आता फिल्टर मॉडिफिकेशन फंक्शन्स कुठले कुठले ते आपल्याला बघायचं. मी एंटर बटन हिट केलं तर ह्याच्यामध्ये फिल्टर अप्लाय केला पाहिजेच असं पण काही नाहीये. ओके. मी जर इथं आलो आणि इथं आल्यानंतर फॉर एक्झाम्पल तुम्ही बघू शकता की इथं सेम अमाऊंट मिळते, राईट. म्हणजे बेस्ड ऑन द रिलेशनशिप आपण कॉलम जरी ट्रॅक केला तरी पण तीच अमाऊंट मिळत आहे. मग कॅल्क्युलेट यूज करून करायचं असेल म्हणजे एखादं सपोज फॉर एक्झाम्पल आता आपल्याला टार्गेट काय होतं की आपल्याला ह्याचे पर्सेंटेज फाइंड करायचे होते, ह्याचे पर्सेंटेज फाइंड करायचे होते इच व्हॅल्यूजचे, मिनिंग फॉर इच ऑफ द कॅटेगरी और फॉर इच ऑफ द रो आपल्याला ह्याचे पर्सेंटेज फाइंड करायचे. आता पर्सेंटेज फाइंड करायचे असतील तर तुम्हाला मेजर्स हेल्प करू शकतात किंवा आपण एक्सप्रेशन पण लिहू शकतो. दॅट इज नॉट अ प्रॉब्लेम. ओके. तर आपण पर्सेंटेज फाइंड करण्यासाठी पण आता प्रॉब्लेम काय आहे की सपोज या रो मध्ये पर्सेंटेज मला फाइंड करायचे असतील तर या अमाऊंटला मला टोटल अमाऊंट डिवाइड केलं पाहिजे, टोटल सम ऑफ सेल्स डिवाइड केलं पाहिजे. दॅट इज 293, 58, 660, 677. ही जी काही बॉटमला टोटल अमाऊंट शो होत आहे या अमाऊंटने डिवाइड केलं पाहिजे. आता ती अमाऊंट आणायची असेल म्हणजे या ह्याच्यावरती जो काही रिलेशनशिपचा हा जो काही मेजर मी क्रिएट केलाय, फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये आल्यानंतर हा जो काही मेजर सम ऑफ सेल्स मी क्रिएट केलाय याच्यामध्ये कुठलाही डेटा फिल्टर नाही झाला पाहिजे, राईट. म्हणजे कुठूनही स्लायसर वरून फिल्टर येऊ द्या, नाहीतर फिल्टर पेन मधून फिल्टर येऊ द्या, नाहीतर रिलेशनशिपचा फिल्टर असू द्या, फिल्टर डेटा फिल्टरच नाही झाला पाहिजे. टोटल सम ऑफ सेल्स मिळाली पाहिजे ऍट एनी कॉस्ट. अशी जर सिच्युएशन असेल तर ऑल नावाचं एक फिल्टर मॉडिफिकेशन फंक्शन आहे, ज्या फंक्शन मध्ये तुम्ही फक्त टेबल नेम पास करा, टेबल नेम पास करा, त्या टेबलवरती अप्लाय होणारे सगळेच्या सगळे फिल्टर रिमूव्ह केले जातील. तर सगळेच्या सगळे फिल्टर रिमूव्ह केले जातील, राईट. आणि इथं बघा जी टोटल अमाऊंट आहे बॉटमला, हीच अमाऊंट मला ऍट ऑल द प्लेसेस मिळत आहे, right? आणि मग आता मी सिम्पली रो मध्ये डेटा असल्यामुळं या अमाऊंटला या अमाऊंटने डिवाइड करू शकतो. आता डिवाइड करण्यासाठी अगेन तुम्हाला परत मेजर क्रिएट करायला लागतो. तो मेजर इज अ व्हेरी पॉवरफुल टूल. ओके. मेजर क्रिएट करायचं असेल तर खूप पॉवरफुल टूल आहे. त्याच्यानंतर मी म्हटलं पर्सेंट ओके कॅल्क्युलेशन, पर्सेंटेज कॅल्क्युलेशनचं एक मेजर क्रिएट करायचं. ठीक आहे, असं मी डिफाईन केलं. आता पर्सेंटेज कॅल्क्युलेट करायचे म्हणजे कसे करणार, तर ऑब्विसली दिस अमाऊंट डिवाइड बाय दिस अमाऊंट डिवाइड बाय दिस, राईट. तर टोटल सम ऑफ सेल्स अमाऊंट
तर आता इथं माझ्याकडे काय एक्सप्रेशन किंवा मी मेजर क्रिएट केलेलं नसल्यामुळं मी परत सम ऑफ सेल्स अमाऊंट यूज करतो, किंवा आय थिंक सेल्स टोटल म्हणून एक मेजर मी ऑलरेडी क्रिएट केलेला आहे, ज्याच्यामध्ये टोटल सेल्स अमाऊंट त्यानंतर सम ऑफ सेल्स. ओके, हे जे मेजर आत्ता क्रिएट केलं हे वाला, ओके, असंच मी टोटल सम ऑफ सेल्स घेण्यासाठी एक मेजर क्रिएट केलं होतं. आता हे दोन मेजर्सवर मी या फॉर्म्युल्यामध्ये जे काही पर्सेंट कॅल्क्युलेशनचा फॉर्म्युला आहे तो वाला मी इथं यूज केला, तर ऑटोमॅटिक रो मध्ये रो वाईज होतं, फिल्टरिंग होतं. इथं इथं जी व्हॅल्यू येणार आहे ती फिल्टर होऊन येणार आहे, कारण ह्याच्यासाठी काय आपण ऑल यूज नाही केलेलं. आपण ऑल कशासाठी यूज केलंय, याच्यासाठी यूज केलंय डिनॉमिनेटरसाठी. तर इथं जी व्हॅल्यू येणार आहे ती व्हॅल्यू फिल्टर होईल, ती व्हॅल्यू ड्युरिंग द कॅल्क्युलेशन फिल्टर होईल, आणि या कॉलम मधल्या व्हॅल्यूज जशा आहेत तशा व्हॅल्यू न्यूमरेटरला मिळतील. आणि इथं फिल्टर अप्लाय केल्यामुळे म्हणजे फिल्टर मॉडिफिकेशन ऑल यूज केल्यामुळे, ओके, काय होईल तर इथले सगळे फिल्टर्स रिमूव्ह केले जातील, आणि ही जी व्हॅल्यू आहे टोटल व्हॅल्यू, ती टोटल व्हॅल्यू कॅल्क्युलेशन मध्ये डिनॉमिनेटरला कन्सिडर केली जाईल. ठीक आहे, त्यानंतर मी जर हा मेजर आहे, हा मेजर जर यूज केला, ओके, सिलेक्ट दिस, ब्रिंग दिस ऑन, ओके, तर इथं बघू शकता तुम्ही हे कॅल्क्युलेशन्स आपल्याला भेटत आहे. आता ऑब्व्हियसली अमाऊंट जे आहे ते पर्सेंटेज मध्ये, सॉरी इथं जे नंबर आहे तो पर्सेंटेज मध्ये, तर तुम्ही त्याला त्याचा फॉर्मॅट पण चेंज करू शकता. ओके, पर्सेंटेज मध्ये चेंज केलं तर तुम्हाला पर्सेंटेज मध्ये कन्व्हर्जन होऊन मिळेल, आणि टोटल 100%च असणार आहे. ऑब्व्हियसली 100% असणार, म्हणजे ही अमाऊंट कुठेतरी मॅच होत असणार आहे. तर या पद्धतीनं कॅल्क्युलेशन परफॉर्म करू शकता. इवन चेंजेस ओव्हर दी टाइम पिरियड, तुम्हाला करंट मंथ आणि प्रिव्हियस मंथ मध्ये जर काही कंपॅरिझन करायचं असेल, ओके, आणि टोटल सेल्स वर्सेस काइंड ऑफ थिंग्स चेंजेस करायचे असतील, तर ऑब्व्हियसली कॅल्क्युलेट फंक्शन इज व्हेरी डायनॅमिक फंक्शन, व्हेरी डायनॅमिक फंक्शन. ठीक आहे, त्याच्यामध्ये खूप काही म्हणजे मोस्ट ऑफ द पॉवरफुल फीचर्स जे आहेत ओके, ते सगळे कॅल्क्युलेट फंक्शन सोबतच आपण यूज करतो. इथून पुढे मोस्टली आपण कॅल्क्युलेट फंक्शन वरतीच काम करणार. ओके, आता हे झालं सिम्पली एक फिल्टर. सगळेच फिल्टर काढून टाकायचे असतील तर आपण ऑल नावाचं जे काही फंक्शन होतं ते फंक्शन यूज केलं होतं टू रिमूव्ह ऑल दी फिल्टर्स. ओके, ठीक आहे. इन सम केसेस कधी कधी अशी सिच्युएशन असेल की तुम्हाला जो फिल्टर म्हणजे स्लायसर वरून येत आहे, ओके, इथं एक माझ्याकडे स्लायसर आहे फॉर एक्झाम्पल, डेटा टेबल्स, नॉट डेटा टेबल्स, प्रोडक्ट कॅटेगरी वरती कुठला एक सपोज मॉडेल नेम, लेट मी सी व्हॉट इज देअर इन अ मॉडेल नेम. हा स्लायसर मी सिलेक्ट केला, आणि इफ आय कीप दिस स्लायसर ऍट दिस एंड, आणि ह्याच्यातून मॉडेल नेम मी फक्त सिलेक्ट करतो. लेट मी सी व्हॉट इज द व्हॅल्यू. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने सपोज माझ्याकडे खूप साऱ्या व्हॅल्यूज आहेत, बट इट इज फाईन, आय विल कीप दिस मच. तर ह्याच्यामध्ये फक्त या टेबलचं बघा, आता इथं जर मी फिल्टर अप्लाय केला इवन, तर तुम्ही बघू शकता की इथली जी व्हॅल्यू आहे सम ऑफ सेल्स मध्ये ती मॉडिफाईच नाही होत आहे, ती व्हॅल्यू चेंजच नाही होत आहे, कुठलाच फिल्टर त्याच्यावरती काम नाही करत आहे. राईट, तर फॉर एक्झाम्पल माझी कंडिशन अशी आहे की मला कॅल्क्युलेशन तर परफॉर्म करायचं आहे, पर्सेंटेज तर कॅल्क्युलेट करायचे, पण हा जो फिल्टर आहे हा फिल्टर इथं काम केला पाहिजे. फक्त मॉडेल नेमचाच फिल्टर काम केला पाहिजे, दुसरा कुठलाही फिल्टर काम नाही केला पाहिजे. किंवा अजून एखादा मी स्लायसर ऍड केला, इथं स्लायसर ऍड केला, आणि असं काय नाही की स्लायसरच ऍड करा. ओके, फॉर एक्झाम्पल मी इथं बघा, आता हे ऑल जे आहे ते ह्याच्यामध्ये मी जर इयरचा जरी फिल्टर ऍड केला, ओके, असं नाही की ते फक्त स्लायसरचेच फिल्टर रिमूव्ह करते, इयरचा जरी फिल्टर ऍड केला, फॉर एक्झाम्पल इयर, ओके, ऑन दिस विज्युअल, अँड इफ आय से बेसिक फिल्टरिंग, इथं म्हटलं 2001, तरी पण याच्यावरती काहीच इफेक्ट नाही होत आहे. हे जो सम ऑफ सेल्स आहे जिथं आपण ऑल फंक्शन यूज करून फिल्टर क्लिअर करण्याचा प्रयत्न केलाय त्याच्यावरती बघा काहीच इफेक्ट नाही होत आहे. राईट, इट इज फाईन. पण माझी कंडिशन अशी आहे की हा वाला फिल्टर काम केला पाहिजे, एकतर हा वाला एकतर हा वाला, म्हणजे कुठलाही एखाद्या कॉलम वरती जर तुम्हाला स्पेसिफिक फिल्टर जर ठेवायचा असेल, ओके,
स्पेसिफिक फिल्टर जर ठेवायचा असेल तर त्या केसमध्ये तुम्ही काय करू शकता, तुम्ही सिम्पली तिथं दुसरं फंक्शन यूज करू शकता. जसं की अजून फंक्शन्स आहेत, ऑल ऑल एक्सेप्ट नावाचं एक फंक्शन आहे. ऑल एक्सेप्ट काय करतं, जे एक्सेप्ट म्हणजे सोडून सगळे फिल्टर रिमूव्ह करतं, जे कॉलम नेम तुम्ही स्पेसिफाय केले त्या कॉलमचा तेवढा सोडून. ओके, तर ते वाला यूज करू. इफ आय कम हिअर आणि इथं मी मेजर सिलेक्ट केलं, ऑब्विसली इथं इथं जे फंक्शन आहे ते ऑल एक्सेप्ट, आणि ऑल एक्सेप्ट मध्ये तुम्हाला टेबल नेम किंवा कॉलम नेम विचारताय. ओके, सगळ्यात पहिला टेबल नेम विचारतोय, तर मी म्हटलं कॅलेंडर कॉमा, ह्याच्यामधून मला डेट्स, कॅलेंडर डॉट इयर्स, ओके, कॅलेंडर डॉट डेट कडून जे फिल्टर येत आहेत फॉर एक्झाम्पल, ओके, हे जे डेट कडून फिल्टर येणार आहे हे फिल्टर्स मला पाहिजे. तर मग मी एकच कॉलम फक्त स्पेसिफाय केला की कॅलेंडर डॉट इयर वरचा बघा. आता इथं मी फिल्टर अप्लाय करतोय. ओके, इट इज गेटिंग फिल्टर्ड, ऑल फिल्टर्ड एक्सेप्ट. ओके, आता एक्सेप्टचे काही लिमिटेशन्स पण आहेत. ऑल फिल्टर्ड एक्सेप्ट, तर इफ आय से, ओके, इथं हे नॉर्मली म्हणजे आता एक्सेप्ट फंक्शन म्हणजे आउट ऑफ आय थिंक इश्यू काय, ऑल ऑल ऑल, ओके, तर ते सगळ्यासाठीच काम करायला, इवन दो आय मॉडिफाईड दॅट. ऑल एक्सेप्ट जरी डिफाईन केलं असतं तरी, आणि बेसिक फिल्टरिंग, तर ह्याच्या बेसिसवरती तर ते काम करत आहे. 1 सेकंड. फिल्टरिंग होत आहे, पण ऍक्च्युली इयर साठीच नाही होत आहे. अँड व्हॉट आय वॉन्ट इज की हा वाला फिल्टर सपोज काम केलं पाहिजे. याच्यातून तुम्ही फिल्टर रिमूव्ह केलेलं आहे. लेट मी रिमूव्ह द फील्ड नेम आणि इफ आय ब्रिंग दिस हिअर हिअर, ओके, तरी पण हे जे ऑटोमॅटिक बघा, आता ऑटोमॅटिक फिल्टरिंग जे होत आहे ते ऑक्युपेशनच्या बेसिसवरती होत आहे. ओके, अँड व्हॉट आय वॉन्ट इज की हा जो फिल्टर आहे लास्टचा, ओके, ऑल एक्सेप्ट वाला, ऑल एक्सेप्ट, ओके, ऑल एक्सेप्ट स्पेसिफाय केलंय. इवन इफ आय, नाही, कंट्रोल Z, नॉट ऑल, 1 सेकंड. हा, इथं मी डिफाईन केलं ऑल एक्सेप्ट. ओके, मला फक्त डेफिनेशन त्याची रिव्ह्यू करायची. रिटर्न ऑल द रोज इन द टेबल एक्सेप्ट फॉर दोज रोज दॅट आर नॉट स्पेसिफाईड कॉलम फिल्टर और अफेक्टेड बाय स्पेसिफाईड. ओके, राईट, डेफिनेशन तर बरोबर आहे. ऑल एक्सेप्ट यूज केलंय, आणि लेट मी रिमूव्ह दिस फॉर टेंटेटिव्ह. ओके, 1 सेकंड. जसं नॉर्मली कॅल्क्युलेशन परफॉर्म होते तसंच इथं मी म्हटलं ऑल एक्सेप्ट. ओके, ह्याचे काही लिमिटेशन्स आहेत. मे बी ऑल एक्सेप्ट जो आहे तो वर्क करतो सेम टेबल, म्हणजे क्रॉस फिल्टर सोबत काम नाही करत. ओके, आता मी जे डिफाईन केलं होतं कॅलेंडर इयर, ओके, त्याच्यासोबत सपोज काम नाही करत, तर मग मी काय केलं, सपोज इथं म्हटलं प्रोडक्ट, किंवा प्रोडक्ट म्हणण्यापेक्षा कस्टमर टेबल यूज करतो, कस्टमर अँड ऑक्युपेशन, मे बी डेट टाईपच्या डेटा सोबत इश्यू देत असेल. तर सपोज मी कस्टमर ऑक्युपेशन, ऑक्युपेशन इज ऑलरेडी देर इन फिल्टर, राईट. तर इथला जर मी कॉलम सिलेक्ट केला कॅटेगरी किंवा हे, तर तो काम नाही करणार. ऑब्विसली कस्टमर टेबल वरती पण काम नाही करणार. त्याचे लिमिटेशन्स असे आहेत की इथं रिलेशनशिपमुळे जे फिल्टरिंग होत आहे ते तिथं बाय डिफॉल्ट राहील. तर सेम टेबल म्हणजे आता जिथून आपण सम ऑफ सेल्स घेतोय त्याच टेबल मधून जर एखादा फिल्टर अप्लाय करायचा असेल, म्हणजे एखादा फिल्टर ठेवायचा असेल आणि अदर टेबल मध्ये सगळे फिल्टर काढून टाकायचे असतील, तर ऑल एक्सेप्ट आपल्याला यूज करता येत. ओके, तर इफ आय से सेल्स,
सेल्स नंतर मी म्हटलं कंट्री. ओके, सेल्स कंट्री याच्यासाठी फक्त फिल्टर ठेवतो. ओके, आता बघा हे कुठलंही फिल्टर ह्याच्यावरती काम नाही करत आहे. इवन इफ आय अप्लाइड एक्सटर्नल फिल्टर, कुठलाच फिल्टर काम नाही करत आहे. पण इथं जर मी स्लायसरच्या जागी फॉर एक्झाम्पल सेम टेबल मधून, ठीक आहे, सेम टेबल मधून इथं मी कंट्री ऍड केला. ओके, इवन sales table. Okay, if I go to this and country, it should work for this. ओके, हा, तर बघा फिल्टर पेन मधून फिल्टर येत असेल तर काम नाही करत आहे. ओके, हे जे काही कंट्री आहे हे कंट्री मी सपोज इथं ऍड केलं, इथून जर सिलेक्शन केलं तर नाही काम करत आहे. ओके, इथं व्हिज्युअल वरती फिल्टर अप्लाय नाही होत आहे. तर इथून बघा 1 2, तर हे जे ऑल एक्सेप्ट फंक्शन यूज केलं, तर हे फंक्शन तुम्हाला यूज करता येतं फक्त आणि फक्त स्लायसर सोबतच. फिल्टर मॉडिफिकेशन फंक्शन मी म्हटलं फ्रान्स. तर आता काय फ्रान्स कंट्रीसाठीच तुम्हाला पर्सेंटेज बघायचं असेल. ओके, फ्रान्स कंट्री कॅटेगरी वाईज इच कॅटेगरी. आता इथं काय क्लरिकल, क्लरिकल ऑक्युपेशन, क्लरिकल अँड ऍक्सेसरीज कॅटेगरी. ओके, ह्याच्यासाठीचे जर पर्सेंटेज बघायचे असतील तर तुम्हाला इथं पर्सेंटेज मिळतील, टोटल मिळत आहेत. तसं तुम्हाला एखाद्या स्पेसिफिक कंट्रीसाठी बघायचं असेल तर तुम्हाला ती फील्ड ह्याच्यामध्ये ऍड करावं लागेल स्लायसर मध्ये. ओके, अदर टाइप्स ऑफ फिल्टर्स आर नॉट गोइंग टू वर्क इन केस ऑफ ऑल एक्सेप्ट. फक्त स्लायसर मधून काम करताय. तर फ्रान्स वाईज बघायचं आहे, युनायटेड किंगडम साठी बघायचं आहे, जर्मनी, युनायटेड स्टेट्स साठी बघायचं आहे, तर अकॉर्डिंगली इट इज गोइंग टू वर्क. जसं आपण डिफाईन करेल तसं हे काम करत आहे. ओके, तर ऑल एक्सेप्ट आणि ऑल फंक्शन मध्ये काय सिमिलरिटीज आहे, तर सिमिलरिटी हे आहे की बोथ आर दी फिल्टर मॉडिफिकेशन फंक्शन. हे दोन्ही फंक्शन्स फिल्टर मॉडिफिकेशन साठी यूज केले जातात. फक्त डिफरन्स हा आहे की जर ऑल यूज केलं तर ऑल रिमूव्ह इच अँड एव्हरी टाईप ऑफ फिल्टर, त्याच्यावरती कुठलाही फिल्टर अप्लाय नाही होणार त्या कॅल्क्युलेट फंक्शन मध्ये जे काय तुम्ही ऍग्रिगेशन करता येते. पण जर तुम्ही ऑल एक्सेप्ट यूज केला आणि इफ यू स्पेसिफाय दी स्लायसर फील्ड, ओके, स्लायसर फील्ड, पण ही जी स्लायसर फील्ड ही तुम्हाला सेम टेबल मधून फील्ड स्लायसर फील्ड फ्रॉम सेम टेबल, फ्रॉम सेम टेबल. ओके, तर याच्यासाठी तुम्हाला फक्त एवढंच लक्षात ठेवावं लागेल की जर ऑल एक्सेप्ट यूज करायचं असेल तर सेम टेबल मधून फील्ड आली पाहिजे. इवन इफ आय रिमूव्ह दिस, ओके, ही जी काही कंट्री आहे ही कंट्री फॉर एक्झाम्पल मी टेरिटरी मधून ब्रिंग केली, टेरिटरी. ओके, बघा ह्याचं फिल्टर आपलं म्हणजे क्रॉस फिल्टर जर यूज केलं तर तो फिल्टरच काम नाही करत आहे. तो फिल्टरच नाही करत आहे. म्हणजे ऑल एक्सेप्ट ज्यावेळेस यूज करायचं त्यावेळेस तुम्हाला ज्या टेबल मधून ऍग्रिगेशन समेशन, ज्या टेबल मधून नंबर्स येत आहेत त्याच टेबल मधून तुम्हाला फिल्टर अप्लाय करायला अलाउ केलं. ओके, आणि त्याच्यातला एखादा स्पेसिफिक कॉलम ठेवायचा असेल तर तो ठेवता येतो. ओके, मी म्हटलं आता इथं इथन कंट्री मला अप्लाय नाही होत आहे, ठीक आहे, मी इथं आलो आणि इफ आय गो टू दिस आणि याच्यातून म्हटलं मी कंट्री, ही वाली कंट्री फक्त काम करेल. ओके, इवन लेट्स ट्राय विथ दी मॉडिफिकेशन. मी म्हटलं सेल्स टेरिटरी, टेरिटरी अँड कंट्री, कंट्री इथं ऍड केली. इफ आय गो टू दिस फिल्टर, ओके, सम ऑफ सेल्स, आणि इथं मी फक्त सपोज टेरिटरी अँड कंट्री, लेट्स ट्राय. ओके, टेरिटरी अँड कंट्री. ओके, लेट्स ट्राय वेदर दिस इज वर्किंग ऑर नॉट. ओके, नाही काम करत आहे, राईट, फिल्टर होते डेटा म्हणजे द कंडिशन इज सेम. ओके, दिस इज टू जस्ट टू शो यू, तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी की हे अदर रिलेशनशिपच्या बेसिसवरती जर फिल्टर तुम्ही रिमूव्ह करण्याचा प्रयत्न केला बाय युझिंग ऑल एक्सेप्ट, तर ऑल एक्सेप्ट इज नॉट गोइंग टू वर्क विथ द टाइप्स ऑफ रिलेशनशिप फंक्शन. इथं नाही करत, फक्त तुम्हाला सेम टेबल मधूनच फिल्टर यूज करावे लागतील, ज्या टेबल मधून तुम्ही सेल्स अमाऊंट यूज करता येतं जे काय ऍग्रिगेशन परफॉर्म करताय.
ते सगळे मग तुम्ही रिलेशनशिपच्या बेसिसवरती तुम्हाला जो डेटा पाहिजे तो डेटा त्या टेबलमध्ये ब्रिंग करू शकता. इफ आय से सेल्स कंट्री, ओके, देन ओनली इट इज गोइंग टू वर्क. ओके, आता ही कंट्री जी आहे ती ही दुसऱ्या टेबल मधले सेल्स मध्ये आलं. सेल्स मध्ये आल्यानंतर फॉर एक्झाम्पल कंट्री, इफ आय ऍड ऑन दिस, तर ह्याच्यासाठी इट इज गोइंग टू वर्क. इट इज एबल टू फिल्टर द डेटा फ्रॉम दिस सम ऑफ सेल्स कॉलम. या टेबल मधून, सॉरी, या कॉलम मधून डेटा फिल्टर होत आहे. या पद्धतीनं फॉर एक्झाम्पल हे जे काही कॅल्क्युलेशन्स आहेत हे काम करतात. ओके, आजच्यासाठी इथंच थांबू. उद्या नेक्स्ट टाइप ऑफ फंक्शन्स, ऑल क्रॉस फिल्टर्ड, ऑल सिलेक्टेड, ऑल नो ब्लँक रोज, कीप फिल्टर अँड रिमूव्ह फिल्टर. ओके, ऑल पासून हे जे काही सगळे फंक्शन्स आहेत हे सगळे फिल्टर मॉडिफिकेशन फंक्शन्स आहेत. कॅल्क्युलेट फंक्शन्स मध्ये यूज केले जातात किंवा कॅल्क्युलेट टेबल मध्ये यूज केले जातात. ठीक आहे, टू मॉडिफाय द फिल्टर. तर हे वाले फंक्शन्स आपण नेक्स्ट सेशन मध्ये डिस्कस करणार आहे.